आज आपण करणार आहोत टेस्टी आणि हेल्दी ओट्स लाडू। मीडियम फ्लेमवर पॅन ठेवला आहे, त्यात 1 कप रोल्ड ओट्स टाकूया। मीडियम फ्लेमवर 5 मिनिट ड्राय रोस्ट करूया। छान गोल्डन ब्राउन होईपर्यंत रोस्ट करूया। हे लाडू अतिशय हेल्दी आहेत आणि विशेष म्हणजे ना यात गूळ ना साखर असते ना तूप, त्यामुळे डाएट करणारे सुद्धा हे लाडू बिनधास्त खाऊ शकतात। ओट्स छान रोस्ट झाले आहेत, काढून घेऊया। पाव कप बदाम टाकूया। लो फ्लेमवर बदाम भाजून घेऊया। बदाम भाजून झाले आहेत, काढून घेऊया। पुढील सगळे जिन्नस लो फ्लेमवर भाजायचे आहेत। पाव कप काजू टाकूया, भाजून घेऊया। काजू भाजून झाले आहेत, काढून घेऊया। पाव कप शेंगदाणे टाकूया। तुम्हाला शेंगदाणे आवडत नसतील तर त्याऐवजी तुम्ही बदाम किंवा काजूचं प्रमाण वाढवू शकता। शेंगदाणे भाजून झाले आहेत, काढून घेऊया। गॅसची फ्लेम बंद करूया। अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट टाकून 1 मिनिट भाजूया। डेसिकेटेड कोकोनटचा कलर चेंज व्हायला नको म्हणून गॅस बंद करून रोस्ट करायचा आहे। डेसिकेटेड कोकोनट भाजून झाला आहे, काढून घेऊया। हे 1.5 कप बिया काढलेले खजूर आहेत, ते मिक्सी जार मध्ये टाकूया। भाजलेले ओट्स, काजू, बदाम आणि शेंगदाणे टाकूया। ह्या अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट मधलं पाव कप आपण टाकणार आहोत। बाकीचा लाडू रोल करताना वापरूया। मिश्रण हाय स्पीडवर ग्राइंड करायचं आहे। मध्ये मध्ये चेक करत जोपर्यंत लाडू वळण्यासारखं मिश्रण होत नाही तोपर्यंत ग्राइंड करूया। लाडूचं मिश्रण रेडी आहे। असं मिश्रण रेडी व्हायला साधारण 2 मिनिटं लागली आहेत। बोल मध्ये काढूया। हे पहा, आपण जे खारीक, काजू, बदाम वगैरे टाकला आहे त्याने मिश्रण किती मस्त तयार झालं आहे। तूप वगैरे टाकण्याची गरज नाही। तुम्हाला जर मिश्रण कोरडं वाटत असेल तर तुम्ही लाडू वळताना थोडा मध टाकू शकता, पण त्याची अजिबात गरज पडणार नाही। हे पहा, किती छान लाडू वळता येत आहेत। ह्याप्रमाणे डेसिकेटेड कोकोनटने कोट करूया। हे लाडू रूम टेम्परेचरवर 8 ते 10 दिवस छान टिकतात। टेस्टी आणि हेल्दी ओट्स लाडू तयार आहेत। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।